आमचे हिंडलगा रोड जयनगर येथे येते गल्ली जयनगर मध्ये आता एक कमीत कमी 15 दिवस झाले काम चालू मागचा एक महिना दीड महिना काम चालू होतं काम चालू झाल्यानंतर हे पूर्ण ओपनच होतं परत त्यांच्या वर्कर्सला वगैरे विचारल्यावरती ते काय सांगत होते की जे इथं कॉन्ट्रॅक्टर आहेत ते त्यांचा माल वगैरे पुरावा करत नव्हता मग त्याच्यानंतर एक कॉन्क्रीट एक त्या एक 8 दिवसांनी आम्ही त्यांना विचारलं एक 8 दिवसानंतर त्यांचं एक काम चालू केलं होतं काम चालू केल्यानंतर त्यांनी पूर्ण हाईट काढलेत आणि जे कच्चं फोडून काढलेलं होतं तेच रिपीट करून त्या कॉन्क्रीटमध्ये घालून वाळू फक्त सिमेंट कमी घातलेलं आहे कमी दर्जाचं सिमेंट यूज करून कच्चा माल त्याच्यामध्ये घालून ते पूर्ण टिप्पर घेतले की त्याच्यावरून 4-व्हीलर अजिबात गाडी जाणार नाही मोठी गाडी कारण ते खालती तळाला लागत होती गाडी आणि पूर्ण हाईट केलेत हाईट केल्यानंतर 8 दिवस त्यांनी कॉन्क्रीट घातले होते 8 दिवसानंतर ते 8 दिवसानंतर ते म्हणजे फुटून पडलेलं आहे कारण त्याच्यावरती कॉन्क्रीटवरती काय केलं तर फरची घातलेत ब्लॅक त्या फरचीवरती कॉन्क्रीट घातलेत त्यांनी ते कॉन्क्रीट घातल्यानंतर एक दोनच दिवसामध्ये एकच गाडी गेली त्याच्यावरून एक दिवसामध्ये ते फुटून पडलेलं आहे फुटून पडल्यानंतर 2 दिवसात ते आल्यानंतर 2 दिवसानंतर ते पूर्ण पुरत फुडून गेले त्यांनी त्याच्यावरती आता बघू शकता तुम्ही पूर्ण त्याच्यात वाळू आणि फक्त खडी आहे ना सिमेंट काय वापरलेलं आहे काय काय नाही ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्यांचं नाव काय ते कॉन्ट्रॅक्टर नाव कॉन्ट्रॅक्टर नाव त्यांचं फक्त तेवढंच माहिती आहे मला इथं बोर्ड लावायला पाहिजे ते आम्हाला काही माहीत नाही इथं कुठं आम्हाला तरी काय परिचय नाही आहे फक्त त्यांनी घातल्यानंतर त्यांच्या वर्कर्सच भेटत होते त्यांनी कुठे कॉन्ट्रॅक्टर कुठला भेटला नाही फक्त वर्कर्सला विचारत होतो आम्ही त्यांचा कॉन्ट्रॅक्ट नंबर मागत होतो वर्कर्सकडं ते वर्कर्स पण काय नंबर दिले नाहीत आम्हाला पण ज्यांनी माल दिले तरच आम्ही काम चालू करणार नाही तर आम्ही कसं चालू करणार मग ते कमीत कमी 1.5 महिना असंच पडलेलं होतं ते काम 1.5 महिना काही चालू नव्हतं हे आता पावसामुळे आता परत इथं लहान मुलं वगैरे खेळतात हे बार ओपन ठेवून गेलेत असंच फोडून गेलेलं आहे ते लहान मुलांना वगैरे काय झालं ते काय कोण जबाबदार आहे याला किती दिवस झाले असं काय आता हे असंच राहून 5-6 दिवस झालेले आहे आता हे असंच निरोप धरलो त्यांच्यानंतर त्याने आम्हाला सांगितले की असं ह्या पद्धतीने हे करायचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे करून काही डिपार्टमेंट नाही का त्यांचा बोर्ड नाही कुठल्या योजनेमध्ये कमीत कमी हे पूर्ण हे वरचं गटरेचं काम म्हटल्यावरती ह्यांनी लावलेलं आहे कमीत कमी 3 महिने झालेले आहेत 3 महिन्यापासून हे असंच काढून टाकलेलं होतं हे पूर्ण गटरचं गटरचं घातल्याचं बघा की ते पूर्ण फुटलेलं आहे फक्त नावाला ते वरती चढून हाईट करून गेलेलं आहे त्यांनी कच्चा माल वापरून पूर्ण हां लोखंडी नाही त्याच्यामध्ये बघा किती लोखंडी सळी वगैरे किती नॉर्मल वापरलेत बघा आता एक मेन रोड आहे इथून गाड्या वगैरे जाणार कुठल्या यानं जाणार आहे आता याला काय करायचं आता आमची मागणी एवढीच आहे की आता जे आत्ताचे सरकार आहे ते त्यांच्या ह्याच्यामध्ये व्हायला काय हे होणार परत आता आम्हाला की एवढंच हे चांगल्या पद्धतीनं काम व्हायला आणि फास्ट व्हायला पाहिजेत तुम्ही कोणाला अपील करता ते कॉर्पोरेशनला येते आता कॉर्पोरेशन आहे ते कॉर्पोरेशनवाल्या जिल्हा पंचायतला येते वाटते जिल्हा पंचायत तालुका पंचायत जे असणार कॉर्पोरेशनवाल्यांना अधिकाऱ्यांनी इथे येऊन ते लक्ष घालायला पाहिजे ते तुमचं एरिया कॉर्पोरेशन का एरिया कॉर्पोरेशन नाही कॉर्पोरेशन हे येत आहे आणि ग्रामीणमध्ये मतक्षेत्र येत आहे वार्ड मेंबर कोण येत आहे वार्ड मेंबर हां विना त्यांचं आडनाव विजापुरे